हाय फ्रेंड्स, गेल्या 1 महिन्यापासून आमचा कोणताही नवीन व्हिडिओ परब किचनवर पडला नाही। त्याचं झालं असं की मी आणि माझे मिस्टर दोघेही कोविड पॉझिटिव्ह निघालो। हो, 10 एप्रिल सुरुवात झाली। 10 एप्रिलला माझ्या मिस्टरांना थोडासा ताप आला। आम्ही आमच्या लोकल डॉक्टरकडे गेलो, फॅमिली डॉक्टर जे होते मिस्टर अजय यादव, त्यांच्याकडे गेलो। त्यांनी आम्हाला गोळ्या दिल्या। माझ्या मिस्टरांना 1 दिवस त्यांचा डोस घेऊन बरं वाटलं। दुसऱ्या दिवशी 11 एप्रिलला त्यांना थोडासा विकनेसपणा जाणवू लागला, पण ते ठीक होते। ताप असा नव्हता अंगामध्ये, पण थोडासा विकनेस होता। त्यामुळे आम्ही म्हणालो कदाचित व्हायरल फीवर असेल, तो जाईल 2-3 दिवसामध्ये। त्यानंतर 12 एप्रिलला मला थोडीशी अंगामध्ये कणकण जाणवायला लागली, थोडासा ताप, पण थर्मामीटर चेक केलं तर ताप असं नव्हता, 98.7 वगैरे होता। त्यामुळे मी त्या गोष्टीला इग्नोर केलं। आणि दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता 13 एप्रिलला, त्याच्या तयारीला लागलो। पण झालं असं की तो दिवस 12 एप्रिलचा गेला, 13 एप्रिलचाही गेला, पण 14 एप्रिलला मला भरपूर ताप आला। आम्ही परत आमच्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो, अजय यादवकडे। तर त्यांनी म्हणालं की मला थोडीशी इथे शंका वाटते, तर तुम्ही एक काम करा, तुमच्या मिस्टरांची टेस्ट करून घ्या। त्यांनी आम्हाला एक्सरे आणि ब्लड टेस्ट सजेस्ट केली। आम्ही त्यानुसार 14 एप्रिलला एक्सरे आणि ब्लड टेस्ट दुपारी केला आणि त्याचा रिझल्ट संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आला। तर त्यामध्ये थोडंसं एक्सरेमध्ये पॅचेस होते आणि ब्लडमध्ये थोडंसं इन्फेक्शन होतं। तर आम्ही डॉक्टरांना दाखवलं। डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला MDचा रेफरन्स देतो, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हे रिपोर्ट्स दाखवा, ते तुम्हाला सजेस्ट करतील। मग त्यानुसार आम्ही डॉक्टर अनामिका, ज्या आमच्या जवळच राहतात, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेलो। त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की थोडंसं निमोनियासारखं सांगत आहे तुमच्या एक्सरे रिपोर्टमध्ये, मग तुम्ही अँटीजन टेस्ट करा, 15 मिनटामध्ये तुम्हाला रिपोर्ट कळतील की कोविड पॉझिटिव्ह आहात की निगेटिव्ह। त्यांच्या सजेशननुसार आम्ही ती अँटीजन टेस्ट केली आणि अनफॉर्च्युनेटली ते टेस्ट पॉझिटिव्ह निघाली। धक्काच बसला, काय करावं काय करू नये कळेना। थोडंसं वाटलं अरे हे चुकीचं पण असेल टेस्टचे रिझल्ट, पण तरी पण ती टेस्ट पॉझिटिव्ह होती, त्यामुळे ती गोष्ट एक्सेप्ट करणं साहजिकच होतं। पण मनामध्ये कुठेतरी वाटत होतं नाही, असं काही होऊ शकत नाही, आणि डोकं सांगतं नाही तुम्ही पॉझिटिव्ह आहात। तो दिवस 14 एप्रिलचा त्यांनी आम्हाला त्यांचा एक मेडिसिनचा कोर्स दिला। आम्ही तो कोर्स घेऊन घरी आलो आणि आम्ही त्या ट्रीटमेंटला सुरुवात केली। पण 15 एप्रिलचा दिवस उजाडल्यावर माझ्या मिस्टरना एवढा विकनेस वाटायला लागला की IPLची मॅच सुरू होती, मला तो दिवस अजूनही आठवतो। ते 2 मिनटं चेअरवर बसूनसुद्धा ते IPLची मॅच पाहू शकत नव्हते, एवढा विकनेसपणा त्यांना जाणवत होता। मला कळेना, आम्ही होम क्वारंटाईन होऊन कोविडची ट्रीटमेंट घ्यायचा निर्णय तर घेतला होता, पण होम क्वारंटाईनमध्ये झालं असं होतं की मेडिकल हेल्प लगेच मिळणं थोडंसं मुश्किल वाटत होतं। त्यामुळे कळेना काय करावं काय नाही, पण मग डिसिजन घेतलं की जर एवढा विकनेस असेल तर घरी तर ट्रीटमेंट मिळणं थोडंसं मुश्किल होईल। म्हणून आम्ही विचार केला की आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं। आणि त्यावेळेला 15 एप्रिलच्या पिरियडला पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोविडची सिच्युएशन ही पॅनिक होती। कुणाला रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नव्हतं, कुणाला हॉस्पिटलमध्ये बेड्स मिळत नव्हते, तर कुणाला ऑक्सिजन मिळत नव्हतं। ह्यासारख्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये जेव्हा आम्ही कोविड पॉझिटिव्ह होऊन होम आयसोलेशनमध्ये होतो, तेव्हा कळेना की आपल्याला जर उद्या बेडची गरज लागली, अनफॉर्च्युनेटली जर तब्येत बिघडली तर काय करावं। मग माझ्या मिस्टरांचं एक ते नेटवर्क 18मध्ये कामाला आहेत, फॉर्च्युनेटली ती एक खूप जमेची बाजू होती आमच्यासाठी। मग आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये फोन केला, त्यांच्या HRला, आणि त्यांना रिपोर्ट्स वगैरे सेंड केले। त्यांच्या ऑफिसमध्ये एक स्वतःचे डॉक्टरसुद्धा आहेत, डॉक्टर यतीन म्हणून। त्यांनी आमचे रिपोर्ट्स वगैरे पाहिले आणि त्यांनी सांगितलं की मी होम क्वारंटाईन राहू शकते, पण माझ्या मिस्टरांचं इन्फेक्शन थोडंसं हायर लेवलला होतं, मग त्यांना थोडंसं हॉस्पिटलायझेशनचं सजेशन केलं। मग त्यानुसार आम्ही घनसोलीला रिलायन्सचं क्वारंटाईन सेंटर आहे, कोविड सेंटर रिलायन्स हॉस्पिटलचं, त्यामध्ये ॲडमिट व्हायचा निर्णय घेतला।
लगेचच तिकडनं 15 एप्रिलच्या रात्री 10:30च्या आसपास ॲम्ब्युलन्स आमच्या बिल्डिंगच्या खाली आली. माझे मिस्टर गेले. जाताना मला सांगून गेले की मी बरा होऊन घरी येईन. त्यानंतर त्यांचं ॲडमिशन झालं, ट्रीटमेंट सुरू झाली. पण त्यानंतर मलाही 3-4 दिवस होम आयसोलेशनमध्ये ताप माझा जाईना. मग मी म्हटलं काय करू. मग मी माझ्या मिस्टरांचे मित्र होते संदेश पुणेकर म्हणून, ते त्यांचे HOD आहेत, त्यांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं की माझा ताप जात नाही आहे. तर मला असं वाटतं जर मीही घनसोलीला रिलायन्सच्या आयसोलेशन वॉर्डमध्ये ॲडमिट झाली तर मला वाटतं बरं होईल. त्यानुसार मीही निर्णय घेतला की मीही आयसोलेशन वॉर्डमध्ये ॲडमिट होईल. मी गेले, ॲडमिट झालं. पण तुम्हाला टचवूड एवढी गोष्ट मी सांगेन की ते जे ट्रीटमेंट आम्हाला मिळाली रिलायन्स हॉस्पिटलकडून ती टचवूड एवढी छान होती. म्हणजे तिथे जवळ येऊन आम्हाला कुठेही असं दाखवलं नव्हतं की ते कोविड सेंटर आहे, तुम्हाला कोविड झालेला आहे, हा आजार थोडा रिस्की असतो, थोडा बराही लवकर होऊ शकतो, असं कुठेही सांगण्यात आलं नाही. डॉक्टर यायचे, नर्स यायची, बोलायचं हां कसे आहात, बरे ना, बस, आणि एक स्माइली त्यांचा चेहरा. बाकी त्यांनी PPE किट घातलेली असायची, ओळखता येत नव्हतं. तरी पण नंतर डॉक्टरांची नावं आणि कोण आम्हाला ट्रीट करत होते ते कळत होतं. कारण आम्ही जवळजवळ तिथे 15 दिवस तरी होतो. मी 7 दिवसामध्ये डिस्चार्ज होऊन आले, माझे मिस्टर 15 दिवस होते. आम्हाला रिलायन्स कोविड सेंटरमध्ये ट्रीट करणारे डॉक्टर वरुण होते आणि त्यांच्याबरोबर एक कन्सल्टंट डॉक्टर होते, पण त्यांचं नाव मला आठवत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं ते PPE किट घालून यायचे, त्यामुळे कळायचं नाही. पण ते होते, पण ते एवढे खूप छान होते त्यांची ट्रीटमेंट. ते फक्त एवढंच म्हणायचे कसे आहात, बरे आहात ना, काही सिम्पटम्स नाही ना, पूर्णपणे बरे होऊन तुम्ही या कोविड सेंटरनंतर बाहेर जा. डॉक्टरांबरोबर तिथे ब्रदरही होते, जसे की मुकेश, सिद्धेश, असे अनेक जण होते. पण बाकी त्यांची जरा नावं घ्यायची राहिली आहेत. साऊथ इंडियन सिस्टरही होती, ती तर एवढी एक्सलंट होती की कुणाला जराही त्रास झाला ना तर यायची, त्याला उलटी पालटी करायची आणि थपथप मारायची आणि त्याला लगेच बरं करून ती निघून जायची. यांची डेडिकेशन एवढी छान होती की तुम्हाला वाटायचंच नाही की कुठलाही 1 सेकंदाचा जरी त्रास असेल ना तरी ते पूर्णपणे तुमच्याजवळ लगेच तुम्हाला अटेंड करायचे आणि तुमची ती ट्रीटमेंट देऊन तुम्हाला निघून जायचे. आणि त्यांच्या चेहऱ्यावर कधीही ती कोविडची भीती नव्हती. जवळ यायचे, बोलायचे, हिम्मत द्यायचे. मेन म्हणजे काय असतं, आपल्याला हिम्मत मिळणं, आणि त्यांच्याकडनं जेवढी हिम्मत मिळते ना, खरं हॅट्स ऑफ टू देम की एवढ्या कोविडच्या पॅनिक सिच्युएशनमध्ये जेव्हा माणूस माणसाला जवळ यायला देत नाही त्यावेळेला ते लोक एवढ्या जवळ येऊन आपल्याशी बोलायचे. आपल्याला जो काही त्रास होत असेल तो पूर्णपणे बरा करतात. खरंच ते आपल्यासाठी देव आहेत. आणि त्यानंतर ह्यांच्याबरोबर होते सावंत काका, दीपांकर, राधे, हेही त्यांच्याबरोबर तेवढेच अलर्ट असायचे. पेशंटला कुठेही हलगर्जीपणा नाही करायचे. त्यांना पाणी हवं असेल, जेवण हवं असेल, हातात लगेच आणून द्यायचे. त्यांचं काही पार्सल जर गेटजवळ आलं असेल तर तेही तुम्हाला तुमच्या खॉटजवळ आणून द्यायचे. एवढी चांगली ट्रीटमेंट जर तुम्हाला मिळाली तर दुसरं काय हवं आहे. खरंच त्यांच्या आमच्या परब किचनकडून आणि माझ्याकडून तर खूप त्यांना धन्यवाद. असे जर डॉक्टर, नर्स आणि वॉर्ड बॉय किंवा साफसफाईवाले कर्मचारी जर आपल्याला लाभले ना तर खरंच कोविडमधनं इंडिया नक्की बाहेर पडेल. आणि माझ्या हजबंडच्या ऑफिसचे स्टाफ, त्यांचे मित्र, कलिग्स, त्यांनाही मी थँक्स बोलेन. मला हेही सांगावं असं वाटतं की ज्यावेळेला आम्ही कोविडच्या सिच्युएशनमधून जात होतो त्यावेळेला माझ्या फॅमिलीने मला भरपूर साथ दिली. माझी बहीण माझ्या मिस्टरांसाठी चिकन, उकडलेली अंडी, चपात्या घेऊन क्वारंटाईन सेंटरमध्ये जायची, गेटजवळ द्यायची आणि ती त्यांना पोचवायची. माझी बहीण अश्विनी दळवी. आणि त्यानंतर माझी जाऊ स्नेहा परब. ज्यावेळेला मी होम क्वारंटाईन होती त्यावेळेला मला अशक्तपणा भरपूर होता, तापही होता, जसं मी अगोदर सांगितलं. मला जेवण खायची अजिबात इच्छा होत नव्हती. त्यावेळेला त्यांनी मला घरपोच टिफिनही आणून दिला, 2 वेळचं जेवण. किती आभार मानू. खरं म्हणजे आपल्या माणसांचे आभार मानायचेही नसतात, पण त्यांची ही केलेली गोष्ट मी आयुष्यभर विसरणार नाही. छोटीशी मदत असू दे किंवा मोठी मदत, ह्यावेळेला जराशी केलेली मदत ही खूप मोठी वाटते. तसेच नेटवर्क 18चेही खूप आभार. त्यांनी त्यावेळेला आम्हाला कोरोनाच्या सिच्युएशनमधून बाहेर पडण्यासाठी खूप मदत केली. डॉक्टर अजय यादव आणि डॉक्टर अनामिका ज्यांनी आम्हाला प्रथम लागणारी ट्रीटमेंट दिली, त्याबद्दल त्यांचेही खूप आभार.
तर असा होता माझा कोविडचा अनुभव. कोविड होणं ठीक आहे, ते काही एवढं घाबरण्यासारखं कारण नाही आहे. फक्त तो लंग्सपर्यंत त्याचं इन्फेक्शन न जाणं हे कधीही चांगलं. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल, थोडेही सिम्पटम्स वाटले की आपल्याला कदाचित हे कोविडचे सिम्पटम्स असतील, तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की कृपया तुम्ही टेस्ट करून घ्या आणि त्यानुसार तुमच्या जे डॉक्टर असतील त्यांच्या ट्रीटमेंट तुम्ही फॉलो करा. तुम्ही कोविडमधून पूर्णपणे व्यवस्थितरित्या बरे होऊ शकता जर तुम्ही लवकरात लवकर कोविडचं निदान केलं. सपोज आपल्याला एखादी ब्लड टेस्ट डॉक्टरने सांगितली तर ती आपण पटकन करतो. मग कोविडची टेस्ट का पटकन करू नये? त्याच्यासाठी आपण का घाबरावं? जर आपण घाबरत राहिलो तर ते इन्फेक्शन वाढत राहील. घरच्या घरी उपाय करणं 1-2 दिवस ठीक आहे, पण त्याच्यानंतर जर ते कोविड आपल्याला सतत त्याचे सिम्पटम्स जाणवत राहत असतील तर मला वाटतं घरच्या घरी उपाय टेस्ट न करता हे रिस्की आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की टेस्ट करा जशा आपण बाकीच्या टेस्ट करतो, ब्लड टेस्ट, एक्सरे, CT. त्यानुसार कोविडची टेस्ट करण्यामध्ये मला नाही वाटत काही हरकत आहे, कारण योग्य कोविडचं निदान झालं योग्य वेळी तर आपण त्याच्यातून पूर्णपणे बरे होऊ शकतो. आणि आपल्याला माहिती असतं की आपल्याला कोविड झाला आहे, ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि ह्याच्यामधनं आपली मानसिक तयारी होते. ज्या वेळेला माणसाची मानसिक तयारी होते की आपल्याला ह्या आजारातून पूर्णपणे बरं व्हायचं आहे, त्यावेळेला तो माणूस त्या आजारातून नक्की बरं होतो. आणि कोविडला घाबरण्यासारखं असं काहीच नाही आहे. फक्त एकदा एक्सेप्ट करा की मला कोविड झाला आहे, त्यामधून मला बाहेर यायचं आहे. आणि हीच गोष्ट मीही केली. मी 2 दिवस एक्सेप्ट करण्याच्या मूडमध्ये नव्हती, पण तिसऱ्या दिवशी मी ठरवलं. माझी थोडीशी मन आणि डोकं ह्यांच्यामध्ये युद्ध चालू होतं, पण त्यानंतर मी ठरवलं की नाही, मला कोविड झाला आहे, एक्सेप्ट करून चाल. ही मेडिसिन्स आहेत, हा काढा आहे, हा घ्यायचा आहे. आपल्याला भरपूर पाणी प्यायचं आहे. आपली जेवढी एनर्जी आपल्याला गोळा करता येईल तेवढी घ्यायची आहे. आपल्या बॉडीला जेवढं आपण हेल्दी जेवण, गरम गरम जेवण देऊ तेवढं जेवण द्यायचं आहे. कुठेही डिहायड्रेशन होऊ द्यायचं नाही आहे. विकनेसपणा असला तरी मी म्हणेल आपल्याला पाणी सतत पित राहायचं आहे, योगासनं करायची आहे, प्राणायाम करायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून आपण एक हेल्दी लाईफस्टाईल जर घेतली तर आपण नक्कीच पूर्णपणे बरे होतो. त्यामुळे घाबरू नका, घरी राहा, पण स्वतःची काळजीही घ्या. सिम्पटम वाटलेच तर लगेच टेस्ट करा आमच्यासारखी आणि त्याच्यामधनं 1 महिन्याच्या आत पूर्णपणे बरे व्हा. धन्यवाद.